हॅलो नमस्कार. आज मी तुमच्यासोबत एक ट्रॅव्हल ब्लॉग घेऊन आली आहे. आशा करते तुम्हाला सगळ्यांना तो आवडेल. Day breaks and I'm burned by the morning light. I make the same mistake more than twice. Same song but brand new dance. I wear out my third second chance. You take my breath and I can't get it back. Might be time for me to face the facts. The best me is with you, but I know I got a lot to prove. They think we're too damaged to fix, but we're just working through a little rust. They like to say we're just young, but I know we won't give this up. Sometimes I lose my mind, and some days it's hard to find the reason why. हॅलो केशव. आता आम्ही इथं थांबलोय थोडा वेळ नाश्ता वगैरे करण्यासाठी. आम्ही चौघंजण टू व्हीलरवर निघालोय आणि माझ्या सासू सासऱ्यांना पुढे आम्ही बसने पाठवलंय. पाटणादेवी येथील महादेवाच्या मंदिरात आम्ही जाणार आहोत. माझे सासू सासरे आधी निघाले होते. आताच त्यांना फोन केला तर त्यांचा नाश्ता झालेला आहे आणि आम्ही पण आता नाश्ता करून इथून लगेच निघू. केशव समोसा खातोय आता. समोसाला विचारून खातोय, समोसा मी तुला आता खातो हां. आणि आम्ही घेतली होती मिसळ पाव. कृष्णा म्हणते मम्मा मला समोसा नाही आवडत, पण मग आता घाई पण होती निघण्याची. तिला म्हटलं खा आता एवढं. बऱ्याच दिवसानंतर आम्ही असं आता बाहेर निघालो होतो आणि आजूबाजूला सगळी छान हिरवळ होती, डोंगर दिसत होते. मुलांनी पण खूप एन्जॉय केलं आणि खूप छान असा प्रवास आमचा झाला. हे माझे दोघं मुलं काव्या आणि कलश. केशव रुसला होता कारण त्याला आम्ही सांगितलं होतं आपण तिथं वॉटरफॉल बघणार आहोत, पण आम्ही गेलो त्यावेळेला वॉटरफॉल नेमकं बंद होता, म्हणून तो मला रुसला होता मम्मी वॉटरफॉल बघायचा वगैरे असं म्हणून. बाकी पण मला व्हिडिओ घ्यायचा होता पूजेचा वगैरे, पण झालं असं की घाई झाली खूप आणि आमच्या वेळा वेगवेगळ्या होत्या दोघांच्या येण्याच्या, त्याच्यामुळे. आता पोचलोच आहोत आम्ही. इकडं महादेवाचं मंदिर आहे. हे सगळं पूर्ण दगडी बांधकाम आहे. हे जुनं, खूप जुनं आहे. याच्या पलीकडे एक किल्लासुद्धा आहे, पण आम्हाला पावसामुळे तिकडं नाही जाता आलं. आणि हा जो परिसर आहे सगळा हा गौताळा अभयारण्य यामध्ये हा परिसर येतो सगळा. आणि हे बघा तुम्ही सगळं कोरीव काम आहे हे. आणि हे जे मंदिर आहे तुम्हाला दिसत असेल हेमाडपंथी मंदिर आहे. हे पूर्ण दगडामध्ये कोरीव काम केलेलं असं आहे, त्याचे खांब वगैरे सगळं. आणि खूप छान वाटत होतं इथं, म्हणजे आजूबाजूला सगळी हिरवळ होती आणि थंड वाटत होतं मंदिरात. बाहेर सगळा थोडाफार बारीक बारीक पाऊस चालू होता.
आम्ही आमची गाडी होती म्हणून आम्ही जरा वेळ थांबलो, पण माझे सासू सासरे बसने असल्यामुळे त्यांना म्हणजे लगेच निघावं लागलं दर्शन घेतल्यानंतर. ते त्यांच्या मार्गी गेले. आम्ही जरा वेळ इथं थांबलो आणि त्यानंतर आम्ही निघालो.